नमस्कार. काव्य शिकव मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 6 मे बरोबर याच दिवशी गतवर्षी आपल्या यूट्यूब चॅनलला पहिली कविता प्रसारित झाली होती. म्हणजे आज आपल्या चॅनलचा वर्षपूर्ती दिवस आहे, वर्षपूर्ती दिन. गेल्या वर्षभराचा आलेख पाहता तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आपल्या यूट्यूब चॅनलला लोकांची पसंती बऱ्यापैकी आहे. हे आपल्या सर्वांमुळे शक्य झालेलं आहे. खरं तर गेल्या वर्षी साधारण मार्च 20 पासून लॉकडाऊन सुरू झालं आणि जी कवी संमेलन व्हायची, महिन्याला 2-3 कवी संमेलन किंवा निदान 2 महिन्यात 2-3 कवी संमेलनं, ती सगळी बंद आली. तेव्हा माझ्या काही कवी मित्रांनी आणि माझ्या मुलांचे मित्रमैत्रिणींनी यूट्यूब चॅनल सुरू करण्याविषयी आम्हाला सुचवले. काहींनी आग्रह केला की तुमच्या कवितांसाठी तुम्ही यूट्यूब चॅनल काढा साहेब, असा आग्रह केला. मला त्यात काही कळत नव्हतं. यूट्यूब चॅनलमध्ये खरं तर मला काही कळत नव्हतं. पण माझ्या मुलंही घरी असल्यामुळे त्यांनी त्यांचा आग्रह मानला आणि त्यांना ते पटलं आणि मग यूट्यूब चॅनल आपला सुरू झाला. त्यामुळे ज्याने तो आग्रह केला, ज्याने तसं सुचवलं आणि गेले वर्षभर ज्यांनी सहकार्य केलं, ज्याने प्रतिसाद दिला भरभरून, त्या सर्वांचेच आभार मानणे ह्याच कर्तव्य समजतो मी. दुसरी गोष्ट अशी आहे की कविता चित्रित करण्यापासून पुढे जे काही तांत्रिक बाबी असतात त्या सर्व बाबी माझी दोन्ही मुलं, विशेषतः मुलगी, ही अतिशय मेहनत घेऊन आवडीने ते सगळं पूर्ण करते आणि म्हणून ती कविता तुमच्यापर्यंत ह्या माध्यमाद्वारे पोचू शकते. त्यामुळे आजच्या दिवशी माझी मुलं रोहित आणि प्राची त्यांचेही आभार मानले पाहिजेत. तर ते उचित ठरेल असं मला वाटतं. त्यांचे आभार मानतो. कवितेला लाईक देणं किंवा कमेंट करणे ही खूप मोठी गोष्ट नाही आहे. अर्थात त्याने आर्थिक म्हणा किंवा इतर कसलंही श्रोत्यांचं, रसिकांचं नुकसान नाही आहे. तसाच माझाही तसा फायदा नाही आहे. काही लोकांना कळत नाही, काही लोकांना वाटतं उत्पन्न मिळते की काय, अशी गैरसमजूत आहे. मला काही जण विचारलं म्हणून सांगतो, खुलासा करतो की किती पैसे मिळतात का. कसं असतं, काही लोक पैशासाठीच काम करतात, आनंदासाठी काम करत नाहीत. त्यांना ह्या गोष्टी कळणारसुद्धा नाहीत. म्हणून आता ह्या वर्षपूर्तीच्या व्हिडिओत जरा थोडं सांगतो की ह्यातून मला काय त्याचं उत्पन्न मिळत नाही आहे. मी हे काम आनंदासाठी करतो आहे. नोकरी करून झाली, आता रिटायरमेंट आहे, सेवानिवृत्ती आहे, तर कशात तरी मन गुंतवलं, आनंद घेतला पाहिजे ना. तसं आपण आनंद घेता घेता दुसऱ्यांना देऊ, ज्यांना कविता आवडतात तर ते ऐकता येतील. तर जे लाईक देतात, कमेंट करतात, त्यांचा आभारच आहे. पण जे करत नाहीत, कविता आवडतात पण प्रत्येकजण लाईक करत नाही किंवा कमेंट करत नाही, तर त्यांनी ते करावं. त्यातून काय मिळतं? त्यातून काय मिळतं? समाधान मिळतं, आपल्याला उमेद मिळतं आणि कविता सादर करायचं बळ मिळतं, आनंद मिळतो. तो तुम्हाला मिळतो, तसंच मलाही मिळतो. म्हणून दुसरी गोष्ट सबस्क्राईबची. आता एक वर्षभरात 400हून जास्त सबस्क्रायबर झालेत. त्या सर्वांचे मनापासून आभार. तुम्ही कवितांचे ह्या ज्या क्लिप्स आहेत त्या आपल्या मित्रमंडळीपर्यंत पोचवा, म्हणजे आणखी सबस्क्राईब वाढतील. आपण पुढे 500चा टप्पाही पार करू लवकरच, अशी मला आशा वाटते. ती आशा तुमच्या सहकार्यामुळे वाटते. मी एकटा नाही काय करू शकत. खूप लोक कमेंट करतात, काही सूचनाही करतात. आता सगळ्यांची नावं घेणं वेळेअभावी शक्यच नाही आहे. पण जे नियमित कमेंट करतात आणि आपल्या कवितेबद्दल मत कळवतात, अशी काही नावं मला आठवतील ती सांगतो, ज्यांची नावं घेतली जाणार नाही.
ती मुद्दाम टाळली असं होत नाही, जी आठवतील ती सांगतोय, 1 मिनिटात तेवढीच. नियमित कमेंट लिहिणारे आहेत ती लक्षात आहेत काय नावं ती सांगतो. विजयजी मामुणकर, राजेंद्रजी सावंत, प्रदीप कुमार सारंग, अशोकजी कांबळे, पंकजजी पडाले, दीपकजी गुणये, शिवाजी पाटील, गोविंद पाटील, अजितजी वाकोडे, ओंकार वेलणकर, विवेकजी तवटे, भालचंद्र राणे सर, किशोरजी मिरचंदानी, तसेच सीमाताई झुंजारराव, संजनाजी जुवाटकर, नूतनजी भोईर, सावित्री झांबरे, निलिमाजी नातू, अनेक आहेत. आता मला पुढची नावं आणखी सगळीच आठवत नाहीत. तर तुम्ही ज्यांची नावं घेतली त्यांनी आणि ज्यांची नावं घ्यायची राहिली असतील त्यांनी नियमित कमेंट करत जा, तुमच्या सूचना कळवत जा. आज वर्षपूर्ती होते चॅनलला, त्या निमित्ताने सांगतो की तुम्ही एखादा विषय सुचवा, मला जमली तर त्यावर मी कविता सादर करेन. आता आज वर्षपूर्तीनिमित्त एक आपली खास मालवणी कविता आपण सादर करतो आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटू देणार आहे. सगळ्यांचा आवडता विषय. आवडता विषय कोणता? शेजारचा बायो. बघा, शेजारचा बायो सगळ्यांनाच आवडता. काका का आवडता, काकी का आवडता, दादा का आवडता, वहिनी का आवडता. आता अर्थात ती आवड वेगवेगळ्या अर्थानं असतात. काही लोक हेवा करतात, काही द्वेष करतात, पण बायो हा विषय कोण टाळत नाही. तर त्या शेजारचा बायो, असा शेजारचा बायो कॉलेजात जाता. मग आता पण हायस्कूलमध्ये असलेला बायो अर्थात बाबीसुद्धा, बाळगोसुद्धा दोन्हीत बदल होतात. कॉलेजमध्ये गेल्यावर बदल होतात. तर ते होणारे बदल अर्थात ते वयानुरूप बरोबर आहे, ह्या कवितेत टिपलेल्या असत. आणि या कवितेविषयी एक आठवण सांगतो. ही माझी पहिली मालवणी कविता. शिरीषताई पै, महान कवयित्री, यांचे मला खूप आशीर्वाद लाभले. मी 1-2 महिन्यांनी, 15 दिवसांनी, कधी 1.5 महिन्यांनी त्यांच्याकडे कविता घेऊन जायचो, मराठी आणि मालवणी. जेव्हा पहिल्यांदा कविता घेऊन गेलो तेव्हा मला वाटतं 15-16 कविता होत्या आणि त्यात ही एकच मालवणी कविता होती. त्या त्यांनी सगळ्या वाचल्या कविता आणि ही मालवणी कविता वाचल्यावर त्या प्रसन्न झाल्या, खूप हसल्या. 2 वेळा कविता त्याने स्वतः वाचली मनात आणि माझ्याकडे कवितेचा कागद दिला आणि मला म्हणाले, आता रोगे तुम्ही वाचा. मी ती वाचली. अर्थात त्यांच्या मालवणी उच्चारात आणि माझ्या फरक तर असणार. माझी मातृभूमी आहे, मातृभाषा आहे मालवणी, त्यामुळे त्यांना ती खूप आवडली. मला म्हणाले खूप सुंदर कविता आहे आणि मराठी कविता लिहा, पण मालवणी कविता तुम्ही जास्त लिहा, खूप छान आहे. तुम्ही आता कॉलेजमध्ये जाणारे तरुणी आहेत, त्या मूर्तिमंत उभ्या केलात. ही मला ह्या कवितेला पहिली दाद मिळाली, तीसुद्धा शिरीषताई पैंकडून. आणि त्यानंतर ज्या ज्या व्यासपीठावर जिथे जिथे ही कविता सादर केली तिकडे तिला वन्स मोर मिळालेलं आहे. अशी माझी मालवणी कविता, पहिली मालवणी कविता आहे. त्यानंतर पुष्कळ कविता मालवणी लिहिली आहेत किंवा लिहितो आहे, पण ह्या कवितेविषयी बऱ्याच आठवणी आहेत. आता तीच कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. शेजारचा बायो. शेजारचा बायो कॉलेजात जाता. शेजारचा बायो कॉलेजात जाता, तोंडाक मेकअप लिपस्टिक लावता. शेजारचा बायो कॉलेजात जाता, तोंडाक मेकअप लिपस्टिक लावता. चलताना हडे थडे बघीत चालता. चलताना हडे थडे बघीत चालता. रस्त्यानं जाताना नुसता मिरावता. रस्त्यानं जाताना नुसता मिरावता. मिरावता तर मिरवानी, मिरावता तर मिरवानी, तुझा काय जळता. अरे मिरावता तर मिरवानी, तुझा काय जळता. शेजारचा बायो कॉलेजात जाता. केसांची बट डोळ्यावर उडवता. केसांची बट डोळ्यावर उडवता. जीन्सवर तोकडा टी शर्ट घालता. केसांची बट डोळ्यावर उडवता, जीन्सवर तोकडा टी शर्ट घालता. बघताना डोळ्यांच्या कोपऱ्यातून बघता. बघताना डोळ्यांच्या कोपऱ्यातून बघता. शेजारच्या माणसांका अनोळखी भासवता. शेजारच्या माणसांका अनोळखी भासवता. अरे भासवल्यानंतर भासवणे, तुझा काय अडता. भासवल्यानंतर भासवणे अनोळखी, भासवल्यानंतर भासवणे, तुझा काय अडता. शेजारचा बायो कॉलेजात जाता. पायात बूट तर कधी शँडल घालता. पायात बूट तर कधी शँडल घालता. खांद्याक मॅचिंग पर्स अडकवता. पायात बूट तर कधी शँडल घालता. खांद्याक मॅचिंग पर्स अडकवता.
डोळ्यांका आय लायनर लावता, डोळ्यांका आय लायनर लावता, बघणाऱ्यांचा काळीच कलक लावता, बघणाऱ्यांचा काळीच कलक लावता. अरे कलक लावल्यानंतर कलक लावणेत, कलक लावल्यानंतर कलक लावणे तुझा कित्या कलकलता. शेजारचा बायो कॉलेजात जाता, बघूचा तेव्हा कानाक हेडफोन लावता, बघूचा तेव्हा कानाक हेडफोन लावता, आपल्या धुंदीत जगाक विसारता. बघूचा तेव्हा कानाक हेडफोन लावता, आपल्या धुंदीत जगाक विसारता. घरातली झोपल्यावर चॅटिंग करता, घरातली झोपल्यावर चॅटिंग करता, 24 तास हातात मोबाईल धरता. घरातली झोपल्यावर चॅटिंग करता, 24 तास हातात मोबाईल धरता. अरे धरता तर धरू दे, तुझा काय धरता, धरता तर धरू दे, तुझा काय धरता. शेजारचा बायो कॉलेजात जाता. हल्ली घरातल्या कामावर लक्षच नसता. बायोचो हल्ली घरातल्या कामावर लक्षच नसता. मित्रमैत्रिणींबरोबर फिरता. म्हणजे आता लॉकडाऊन आहे, पण ही कविता 4 वर्षापूर्वीची आहे. हल्ली घरातल्या कामावर लक्षच नसता. मित्रमैत्रिणी वांगडा फिरता. दरवर्षी नियमान पास मात्र होता, दरवर्षी नियमान पास मात्र होता. माका कळणार नाही अभ्यास कधी करता, माका कळणार नाही बायो अभ्यास कधी करता. अरे करूचं तेव्हा करता, तुझा काय सरता, करूचं तेव्हा करता, तुझा काय सरता. शेजारचा बायो कॉलेजात जाता, शेजारचा बायो कॉलेजात जाता. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, कविता तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसाल तरच करा. हां एक आठवण सांगते, मगाशी सांगायचं विसरले, मगाशी सांगितलं नाही. काही लोक काही म्हणजे मित्र माझ्या वयाचे आहेत, 50च्या पुढे आहेत किंवा माझ्या वयाचे आहेत, ते एकदा चॅनल सबस्क्राईब परत करतात. म्हणजे जेव्हा आपण कवितेत आवाहन करतो की चॅनल सबस्क्राईब करा, तर त्यांना वाटतं सबस्क्राईब करायचं, मग परत करतात. आणि कधी कधी फोन करून सांगतात. कसं होतं जेव्हा कवितेचं आपण बघतो तेव्हा कधी कधी एखादा सबस्क्रायबर कमी झालेला असतो, मग त्याचा उलगडा होत नाही. तेव्हा काही मित्र काही ओळखीचे सांगतात की साहेब चॅनल सबस्क्राईब केला की त्या दिवशी पण केलेला. मग त्यांना सांगायला लागतं की 50च्या पुढच्या माणसांना कधी कधी लक्षात येत नाही काही लोकांच्या. म्हणून त्यांच्यासाठी सूचना आहे की चॅनल सबस्क्राईब एकदाच करा, एकदा केलं असेल तर परत करू नका. आता परत आपली भेट 12 मेला परिचारिका दिना दिवशी, परिचारिका दिन आहे 12 मेला, त्या दिवशी परत भेटूया. धन्यवाद.